महेश्वरी वहिनी वाट बघतायत, बघूया त्यांचा अभिनय आणि त्याचबरोबर त्यांच्या घरी जाऊन किती बक्षीस मिळवणार तेही बघूया। चला नमस्कार। नमस्कार। नाव सांगा। महेश्वरी संतोष पोरजी, हे माझे मिस्टर संतोष पोरजी। नमस्कार। हा माझा मुलगा सिद्धार्थ पोरजी। ह्या सासूबाई कृष्णाबाई। नमस्कार। ही माझी आई आणि हे पप्पा। नमस्कार। सगळ्यांची ओळख झालेली आहे। या बिल्डिंग मध्ये चौथ्या मजल्यावरती 90 वर्षाच्या आजी वाट बघतायत, त्यांना सुद्धा भेटणार, पण आता सुरुवात करणार गप्पा। नमस्कार। नमस्ते। वहिनी काय करण्याची इच्छा आहे तुमची? नाही, मुलाकडेच लक्ष देण्याची इच्छा आहे। मिस्टरांचा स्वभाव चांगला आहे, छान आहे। म्हणजे ते काय करतात? ते केमिस्ट आहेत। बरं, तुम्ही कधी नाच वगैरे केला वहिनी? नाही केलेला, पण ते असं म्हणजे ऑफिसर्स क्लब होतं आसाममध्ये, आमचं ट्रान्सफर होती तेव्हा, तर मग तिथे महिला समिती म्हणून होतं, त्याच्यात आम्ही पार्टिसिपेट केलं होतं। हा, भरतनाट्यममध्ये आम्ही गेलेलो। पण त्याच्यानंतर नाही परत कधी आसामवरून आल्यावर इकडे? इथे म्हणजे आता ट्रान्सफरमुळे म्हणजे आता म्हणजे काय आता म्हणजे आता तुमचं हार्मोनियमचे सूर असे कमी कमी का होत आहे? गुजरातला असतात आणि आम्ही इथे असतो। हो हो। पण मग आता त्यांची ट्रान्सफर गुजरात मध्ये? हो, मिस्टरांची। हा, आणि ते ऑन ऑफ करतात। हा, त्यांची खूप धावपळ होत असेल ना? हा, आल्यानंतर मग इथली सगळी कामं करताना ते पुन्हा दिवस निघून जातात आलेले, त्यामुळे कुठे जावं वगैरे मिळत नाही मग जाण्यासाठी। हो हो हो, बोलवा त्यांना। अहो नमस्कार। नमस्कार। तुम्ही तिथे या इथे, मग धावपळ होत असेल ना तुमची? हा, धावपळ तर होतेच, ड्युटीज तशी आहे। कारण सुरुवातीला 10 वर्षी मुंबई यायला पोस्टिंग, ते 14 डेजचाच आमचा पॅटर्न आहे, 14 दिवस ड्युटी आणि 14 दिवस सुट्टी। मग ते जे 14 दिवस असतात, त्या 14 दिवसात तुम्ही तुमच्या घरी येऊ शकता? 14 दिवस ड्युटी झाल्यानंतर 15व्या दिवशी तुमचा ऑफ सुरू होतो, त्या दिवशी तुम्ही यायचं आणि मग ते पुन्हा 14 दिवस सुट्टीत घरचं सगळं पाहायचं। अरे वा, छान आहे। मग 14 दिवसाने आल्यानंतर घरातनं बाहेर पण पडू देत नसाल त्यांना? नाही, आधीच ते नाईट वगैरे असतात ना, त्यामुळे थकून येतात, मग 4-1 दिवस थोडं रिलॅक्स होण्यासाठी घरातच राहावं लागतं। बरोबर। आणि काय वहिनींबद्दल काय म्हणणं? आहे, चांगली आहे तशी, पण थोडा स्वभाव थोडासा तापट आहे। राग पटकन येतो। किती खोटे असले माहितीये का, आता तुम्ही तापट आहे म्हटल्यावर नाही। तुमचं बालपण कसं गेलं? चौथीपासून चुलत मामा होते माझ्या HOC कंपनीमध्ये रसायनीला, त्यांच्याकडेच 10वीपर्यंत शिक्षण झालं, त्याच्यानंतर 11वी पुन्हा गावावरनंच चालू केलेलं, पण ते पूर्वी साधारण 20-25 वर्षापूर्वी रस्ता वगैरे कच्चा होता आणि रोडपासून गाव 2 किलोमीटर दूर होतं। 15 दिवस मी कॉलेज केलं, पण नंतर वडिलांचे एक मित्र होते पनवेलमध्ये, तर त्यांना जेव्हा समजलं की मी असं दुरून करतोय, तर मग ते म्हणाले की इथे आमच्या इथे बरीच जागा वगैरे आहे, मग त्यांनी तुम्हाला इथेच राहायला सांगितलं। त्यांच्या आजोबा होते ना ते आणि माझे वडील मित्र, वडील जेव्हा पण त्यांना भेटायला यायचे ते गावावरनं तांदूळ वगैरे असं घेऊन यायचे, कारण आमची घरची शेती असल्यामुळं, तर ते म्हणाले की आता आमची खूप चांगली परिस्थिती आहे, तर हा इथे राहून शिकला तरी आम्हाला काही हरकत नाही आहे। अरे वा। तर मग तिथे राहून मी पूर्ण 11वी 12वी केलं, नंतर त्यांना इच्छा होती की त्यांचं एक तिथे मेडिकल स्टोअर चालू करायचं, तर मला त्यांनी विचारलं की तू डिप्लोमा करशील का फार्मसीचा, तर मी म्हटलं की करेन, मग मी बेळगावला जाऊन 1 वर्षाचा तो डिप्लोमा कम्प्लीट करून आलो, मग त्यांनी मेडिकल स्टोअर चालू केलं माझ्या त्या लायसन्सवर, आणि मग सकाळी आणि संध्याकाळी 2-2 तास त्या दुकानात मी काम करून माझं पुढचं BSc आणि MSc पर्यंत शिक्षण कम्प्लीट केलं। छान वाटतंय म्हणजे। आणि अशा पद्धतीने आता शिक्षण पूर्ण होऊन नोकरी सुरू झाली? हा, नोकरी सुरू झाली। मी प्रश्न विचारतो आता दोघांना। पहिला प्रश्न तुम्हाला, तुम्ही सांगा, हॉलमध्ये एक फोटो फ्रेम आहे, त्यामध्ये हातात भाले घेतलेले सैनिक किती आहेत? 5 5 उत्तर सांगितलं तुम्ही, 5 जे उत्तर चुकलं आणि 7 हे उत्तर बरोबर। मिस्टरांच्या पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे मिस्टरांचं पोस्ट ग्रॅज्युएशन कोणत्या वर्षी पूर्ण झालं? 1995। अभिनंदन, उत्तर बरोबर। वहिनींना फिरायला कुठे जायचं?
तसं आम्ही बरंच फिरलोय पण केरळाला जाण्याची एक इच्छा आहे. चला हे सुद्धा उत्तर बरोबर आलं बघा. हे कोडं तुमच्यासाठी आणि हो तुमच्यासाठी सुद्धा. कोडं आहे असा कोणता पदार्थ आहे जो आगीत जळत नाही आणि पाण्यात बुडत नाही? बर्फ. पाणी. बर्फ. अभिनंदन. उत्तर बरोबर आहे. चला तीन उत्तर बरोबर आली. एक दोन तीन. वहिनी ही लक्ष्मी तुमच्याकडे भेटूया संपूर्ण कुटुंबाला. नमस्कार. नमस्कार. चला सगळा परिवार आहे. सासूबाई नमस्कार. तुम्ही काय सांगणार सुनेबद्दल? सुनेबद्दल काही नाही, चांगली माझ्याशी सर्व चांगलं वागतात. सगळ्या चांगलं वागतात. सगळ्या आनंदी आहात. मिस्टरांबद्दल तक्रार करायची झाली तर काय कराल वहिनी? म्हणजे कोणी काही बोललं तरी म्हणजे विश्वास ठेवतात पटकन. विश्वास पण ठेवतात पण त्यांना कळतं पण हा माणूस चुकीचा बोलतोय पण ते काही बोलत नाही, हसत म्हणजे गप्प राहतात. खूप चांगले आहेत मिस्टर थोडक्यात. मग त्यांचं म्हणणं आहे की आजचा जो काही बदलतोय सगळी लोक आहेत किंवा आजूबाजूचं जग आहे त्याप्रमाणे तुम्ही अगदी साधे राहू नका असं त्यांचं म्हणणं आहे. हां बरं, आता वहिनींचा अभिनय बघूया. मला भरतनाट्यम करायला आवडेल की करायची इच्छा आहे. भरतनाट्यम शिकण्यासाठी शिकण्याची इच्छा आहे. अभिनंदन. वहिनी करा ना ते भरतनाट्यम परत एकदा. अर्धच झालं, जरा पूर्ण करा हो की नाही. हा कटी पीतांबर कसूर भरजरी बाल गजानन नृत्य नाच करी तुंदिली तणुतरी चपल साजरी लावण्य साजतो. तो अभिनय सगळ्यांनी ओळखला जो तुम्ही छान केला. अभिनंदन. हे बक्षीस मिळालं.